पप्पाने माझ्या मम्मीला इतकं रडवलंय पण माझी बिचारी मम्मी हसू नको. तिला उलटा असर पडला. कशाला हसते नेमकं तू? काय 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 नीट सांगा. काय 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 तुम्हाला समजलं नाही का काय नेमकं संख्या समजलं का? अहो नीट सांगा ना मग तुम्ही. मी खाली पडल्या झोपायची टाइमला पिनच अशी खुल्लीच खुल्लीच का? हातच गुतली वरती उचलत. अरे काय सांगते तिची तिलाच कळा नाही म्हणजे आम्हाला काय कळा नाही तू का हसते. सांग